आपल्या सर्वांना माहिती आहे की आज महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक नवीन उपक्रम आपण सुरू करत आहोत। शालेय शिक्षणाच्या माध्यमातून विविध उपक्रम सुरू करत असताना आज एक नव्याने आणि एक वेगळा उपक्रम करत आहोत की ज्याच्यामुळे आपल्याला आवश्यक असलेल्या सेवा वेळेत मिळाव्यात, लवकर मिळाव्यात आणि त्याला एका कायद्याच्या स्वरूपामध्ये न करता एक वेगळ्या तऱ्हेने कारण आपल्याकडे अगोदरच महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आहे, ज्याचा उल्लेख सन्माननीय आयुक्तांनी केला। त्याच्या अधिसूचनेमध्ये आता आपण आपल्या विभागाच्या ज्या आहेत त्या सेवा याच्यामध्ये घेण्याचं काम केलेलं आहे। मला सांगायला पाहिजे की शालेय शिक्षण मंत्री म्हणून ज्या वेळेला मी कारभार स्वीकारला, मला आठवते की पहिलं अधिवेशन सुरू झालं आणि कोरोनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की रुग्णांची संख्या वाढत गेली आणि त्यामुळे मग वेगळा कशा तऱ्हेने शिक्षणाला गेलं पाहिजे, कारण फक्त शिक्षणच नाही इतरही गोष्टी बाबतीमध्ये त्यावेळची कोरोनाची परिस्थिती असल्यामुळे कशा तऱ्हेने पुढे जायचं, त्यामुळे खूप त्यावेळेला आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करावे लागले। फक्त महाराष्ट्रात किंवा देशातच नाही, जगामध्ये हे मोठं संकट पण आव्हानात्मक परिस्थिती अशी त्या ठिकाणी निर्माण झाली आणि मग त्या ठिकाणी आपण कशा तऱ्हेने विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं गेलं पाहिजे। मग ऑनलाईन, ऑफलाईन, गुगल, व्हॉट्सअप, त्यावेळेला जे माध्यम त्या ठिकाणी उपलब्ध होती ती सगळी माध्यम आपण वापरली। सह्याद्री टीव्ही सुद्धा आपण वापरला, बाकीच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा आपण प्रयत्न केला। हळूहळू कोरोनाचे रुग्ण कमी होत गेले, शाळा ऑफलाईन सुरू झाल्या, मधल्या काळामध्ये 10वी 12वीच्या परीक्षा आपण घेतल्या। प्रयत्न हाच आहे की शिक्षण व्यवस्थेला पुन्हा सुरळीत करणं, त्याला पुन्हा ज्या तऱ्हेने मी सांगते की आपल्याला नेहमीप्रमाणे कशी करता येईल आणि त्या तऱ्हेचं वातावरण, त्याला हेल्दी वातावरण, आरोग्यदायी वातावरण, आनंदमय वातावरण कसं देता येईल या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये आम्ही खूप सारे निर्णय घेतात। या शिक्षण व्यवस्थेमध्ये जर आमचा कुठला बिंदू आहे तर तो राज्याचा विद्यार्थी हा आमचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून त्या विद्यार्थ्याला मी बघितलं की कधी टीसी सर्टिफिकेट पाहिजे असेल, कधी बोनाफाईड पाहिजे असेल, कधी मार्कशीट मध्ये काही बदल पाहिजे असतील किंवा इतरही काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये काही गोष्टी लागत असतात, त्यावेळेला त्या मुलांना खूप वेळ लागतो आणि मग कुठे ना कुठे मुलांना मग मंत्रालयापर्यंत यावं लागतं, आयुक्तांपर्यंत यावं लागतं किंवा उपसंचालकांपर्यंत जावं लागतं। पण ही कामं जी आहे ती वेळेत व्हायला पाहिजेत आणि त्यासाठी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सुरुवात करत आहोत, ज्याचा आज आपण शुभारंभ करत आहोत। त्याच्यामध्ये महाराष्ट्र जे आहे ते आपण लोकसेवा हक्क अधिनियम म्हणजे राईट टू सर्व्हिस याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला आहे अंतर्भूत आहेत आणि त्यामुळे आजच्या या लोक अर्पणाच्या कार्यक्रमामध्ये, लोकार्पणाच्या कार्यक्रमामध्ये आपण एक सेवा दृष्टिकोनातून खूप महत्वाचा कार्यक्रम आहे, कारण विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, यांना ज्या असतात सेवा असतात त्या जवळपास पूर्वी 12 होत्या, त्या आता 105 वर आपण करण्याचा निर्णय घेतला। त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी 35 सेवा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 70 अशा एकूण 105 सेवा आपण देत आहोत। आणि मी बघितलं या पुस्तकामध्ये जर आपण बघितलं असेल तर कुठल्या सेवेला किती दिवस दिले गेले पाहिजेत हे सुद्धा याच्यामध्ये पूर्णपणे सांगितलं। म्हणजे विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचा दाखला प्रतिसाक्षरी देणे याच्यासाठी किती दिवस, तर 3 दिवस दिले गेले पाहिजेत। 10वीच्या मार्कशीट मध्ये नाव नोंदीमध्ये आपल्याला करायचे असेल तर किती दिले पाहिजेत ते बोर्डाने ठरवून त्या सांगितलं गेलं पाहिजे। समजा एखाद्या विद्यार्थ्याला नावामध्ये काय बदल करायचे, जन्मतारखेमध्ये काय बदल करायचा असेल तर किती दिवस दिले गेले पाहिजेत हे सुद्धा याच्यामध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे। म्हणजे एका तऱ्हेने लोकाभिमुख हा कार्यक्रम आहे, मुलांना, त्यांच्या पालकांना आणि त्याच महत्वाची गोष्ट म्हणजे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर आपण कुठली बघितली तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना म्हणजे सातत्याने आमच्याकडे मुंबईमध्ये लोक येतात आणि मुंबईमध्ये सांगतात की ताई आम्हाला शालार्थ आयडी पाहिजे, आम्हाला हे पाहिजे। मग जेव्हा विभागाची चर्चा झाली तेव्हा असं ठरलं की मला वाटतं 12च्या मला वाटतं 117 सेवा केल्यात ना आता, हा 105 म्हणजे आणि पूर्वीच्या 12 असं म्हणून 117 सेवा त्या ठिकाणी करण्याचा निर्णय झाले। लोकशाही दिनाच्या माध्यमातून जसं आपण घेता, कलेक्टर महोदय असेल किंवा इतर सगळी मंडळी असते की लोकशाही दिवस असतो, तशाच तऱ्हेने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मंत्रालयापर्यंत यायला लावू नये। म्हणजे समजा पेन्शनचे पैसे मिळत नाहीयेत, मेडिकलच्या काही गोष्टी आहेत, त्यांना मंत्रालयापर्यंत यायला लागू नये म्हणून आपण असं ठरवलं की त्याच धर्तीवर आपण शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून एक संवाद दिन ठेवा। ज्या वेळेला तिथले स्थानिक लेवलचे अधिकारी जे असतील, शिक्षणाधिकारी असतील, ते डेप्युटी डायरेक्टर असतील, ह्यांच्या लेवल पर्यंत जावं आणि जास्तीत जास्त आयुक्तांच्या लेवल पर्यंत जावी। परंतु पहिल्या हेअरिंगचं होत असताना आदल्या हेअरिंग मध्ये काय झालं
हे सुद्धा त्या ठिकाणी माहिती आम्हाला असलं पाहिजे आणि मगच पुढच्या हेरिंगला जाता येईल. पण त्याला सुद्धा एक टाइम लिमिट ठेवून तो सुद्धा कार्यक्रम कशा तऱ्हेने करतायत की जेणेकरून संवाद त्या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अधिकाऱ्यांचा राहील आणि त्यांना कुठलेही त्रास भविष्यामध्ये होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही हा 2 आज या ठिकाणी नवीन उपक्रम त्या ठिकाणी सुरू करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये पुष्कळशा गोष्टीबाबत आता मध्येच आम्ही SCERTच्या माध्यमातून इन्फोसिसची त्या ठिकाणी कंपनीशी आमचा मध्येच करार झालेला आणि त्याच्यामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कशा टेक्निकली आम्हाला ज्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे तंत्रज्ञानाचे आमचे जे शिक्षक आहेत त्यांचा वापर कसा करून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये टेक्नॉलॉजी कशी आणता येईल, डिजिटलायझेशन कसं आणता येईल या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील. आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने 2 कार्यक्रम शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून सुरू करत आहोत. जसं मी सांगितलं की एक महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अन्वये अधिकृत लोकसेवांचे लोकार्पण ज्याच्यामध्ये पूर्वी 12 आणि आताचे 105 म्हणून 117 सेवा आम्ही देत आहोत आणि दुसरा कार्यक्रम जो आम्ही या ठिकाणी करत आहोत तो शिक्षक आणि शिक्षकेतर संवाद दिन. याच्यामध्ये आज आम्ही या सगळ्या लोकांना लोकशाही दिनासारखी एक सुविधा उपलब्ध व्हावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशा दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी 2 कार्यक्रमाचं लोकार्पण करतो.